नमस्कार मित्रांनो माझं नाव आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, मला माहीत आहे की आपले गेले 5 दिवस कोणताच व्हिडिओ अपलोड केला नाही आपल्या चॅनलवर, पण त्याचे कारण मी तुम्हाला टेलिग्रामवर अपडेट दिलेली की माझी एग्जाम चालू होती, त्यामुळे मी व्हिडिओ हा अपलोड करू शकलो नाही। तर आता एग्जाम संपली आहे, त्यामुळे मी तुमच्यासाठी एक फुल कडक बीट सिंग स्टेटस व्हिडिओ हा घेऊन आलो आहे। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या गणपती बाप्पावर आहे आणि मित्रांनो हा व्हिडिओ खूप कडक झाला आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा। तर मित्रांनो, या व्हिडिओमधील जे काही मटेरियल दिलेले आहे ते तुम्हाला झिप फाईल स्वरूपात मी तुम्हाला त्याची लिंक आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर देईन आणि ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही त्यावर क्लिक करून मटेरियल डाउनलोड करू शकता। आणि या मटेरियलला मित्रांनो पासवर्ड आहे, तर हा पासवर्ड तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा पासवर्ड मी व्हिडिओमध्ये बोलून दाखवला आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा। तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कडे दिलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण आपण जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर चला मित्रांनो, विना वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। गणपती बाप्पा मोरया। तर मित्रांनो, स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी अलाइट मोशन तुम्हाला ओपन करून घ्यावे लागेल। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर खाली प्लस आयकॉनवर क्लिक करून 4:5 चा रेशो सिलेक्ट करून घ्या। रिझॉल्यूशन 720 किंवा 1080 ठेवा। फ्रेम रेट 30 fps ठेवून बॅकग्राऊंड ते ब्लॅक सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करून घ्या। यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक बीट मार्क प्रोजेक्ट लिंक इम्पोर्ट करून घ्यावी लागेल आणि ही बीट मार्क प्रोजेक्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर मिळून जाईल। तर बीट मार्क प्रोजेक्ट लिंक इम्पोर्ट करून घ्या। तर बीट मार्क इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला ते बीट मार्क अशा पद्धतीने दिसेल, तर हा प्रोजेक्ट अशा पद्धतीने दिसेल। तर मित्रांनो, मी खूप वेळ लागला हे बीट मार्क करायला, तर मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा। आणि मित्रांनो, पाहू शकता ह्यात तुम्हाला बीट बाय बीट एडिटिंग करून हा स्टेटस व्हिडिओ हा क्रिएट करायचा आहे। तर बीट बाय बीट कसे इमेजेस ॲड करायचे, तर इमेजेस ॲड करण्यासाठी तुम्हाला खाली प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन वॉलमध्ये जाऊन तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यावे लागतील। तर इमेजेस ॲड करण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने इमेजवर क्लिक करून अशा पद्धतीने इमेज ॲड करून तुम्हाला ह्याची थोडीशी साईज वाढवून घ्यावी लागेल। साईज वाढवल्यानंतर परत बॅक येऊन या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला अशा पद्धतीने ह्याला तुम्हाला असे कट करून घ्यावे लागेल। अशा पद्धतीने मी अजून एक इमेज ॲड करून दाखवतो। अशा पद्धतीने प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन वॉलमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या फोल्डरमध्ये जाऊन इमेज ही ॲड करावी लागेल आणि थोडीशी साईज वाढवून आणि तुम्हाला परत बॅक येऊन या आयकॉनवर क्लिक करून अशा पद्धतीने इमेज कट करून घ्या। तर मित्रांनो, इमेजेस ॲड करायला खूप वेळ लागतो, तर मी फास्ट सर्व इमेजेस ॲड करून घेतो। तर मित्रांनो, पाहू शकता आपण सर्व इमेजेस बीट बाय बीट ॲड करून घेतले आहेत। तर इमेजेस ॲड करायला थोडा वेळ लागेल, पण इमेजेस अशा पद्धतीनेच तुम्ही ॲड करून घ्या। तर पाहू शकता ह्यात मी तुम्हाला दाखवतो, अशा पद्धतीनेच तुम्हाला इमेजेस ॲड करावे लागतील। इमेजेस ॲड केल्यानंतर हे इमेजेस काही 70+ आहेत, तर तुम्हाला इमेजेस मिळतील 20 पर, तर तुम्ही रिपीट ॲड करून घ्या। तर मित्रांनो, इमेजेस ॲड केल्यानंतर आता भाग येतो तो इफेक्टचा। इफेक्ट कशा पद्धतीने अप्लाय करायची, तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रीसेट लिंक देईन आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर। तर ती प्रीसेट लिंक तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या। तर प्रीसेट लिंक कशा पद्धतीने इम्पोर्ट करायचे ते मी सुद्धा आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर मी स्टेप ही दिले आहे। तुम्ही ती स्टेप वाचून फॉलो करून, ती स्टेप हिंदीमध्ये आहे, तर ती स्टेप फॉलो करून तुम्ही ते प्रोजेक्ट तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या। तर मित्रांनो, तो प्रोजेक्ट तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल। तर पाहू शकता हा पहिला इफेक्ट, दुसरा इफेक्ट, तिसरा इफेक्ट आणि हा चौथा इफेक्ट। तर अशा पद्धतीचे 4 इफेक्ट तुम्हाला मी देईन। सुरुवातीला तुम्हाला पहिला इफेक्ट हा कॉपी करावा लागेल। तर इफेक्टवर त्यावर लेअरवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन हा इफेक्ट कॉपी करून घ्या। तर परत बॅक येऊन तुमच्या चालूच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला हे इफेक्ट तुम्हाला सुरुवातीला पाहू शकतात पुढे येऊन तुम्हाला इथे लॉंग ड्युरेशन इमेज स्टार्ट होतात, तर त्याच्या आधी
त्याच्या आधीच्या डाव्या साईडच्या सर्व इमेजेसना हा पहिला इफेक्ट पेस्ट करावा लागेल. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी त्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. दुसऱ्यावर मी दाखवतो, त्या लेअरवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो, हे इफेक्ट तुम्हाला लॉंग ड्युरेशन इमेजच्या आधीच्या लॉंग ड्युरेशनची पहिली इमेज आहे त्यालासुद्धा हा इफेक्ट पेस्ट करा आणि त्याच्या आधीच्या सर्व इमेजेसना हा पेस्ट करा. तर मित्रांनो, मी हे इफेक्ट फास्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो, पाहू शकता आपण पहिला इफेक्ट हा येथेपर्यंत पेस्ट केला आहे, म्हणजे 5.17 सेकंदापर्यंत पेस्ट केला आहे. तर हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता तुम्हाला सेकंड नंबरचा इफेक्ट कॉपी करावा लागेल. त्यासाठी परत तुमच्या शेक इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला शेक इफेक्ट 2 हा कॉपी करून घ्यावा लागेल. शेक इफेक्ट 2 कॉपी केल्यानंतर परत बॅक येऊन चालूच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला आता शेक इफेक्ट 2 हा जेथून आता आपले इमेजेस पहिला इफेक्ट एंड झाला आहे तेथून हा इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो, हा इफेक्ट तुम्हाला पुढे तुम्हाला शॉर्ट इमेजेस स्टार्ट झालेले दिसतील, लहान बीड्स आहेत, तर तेथेपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करावा लागेल. तर मी थोडेसे इमेजेस तर पेस्ट करून घेतो. तोपर्यंत मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कडल दिलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे इफेक्ट अशा पद्धतीने हा लेअरना हा इफेक्ट पेस्ट करून घ्यावा लागेल. तर मित्रांनो, आपला इफेक्ट हा पेस्ट करून झाला आहे. तर पाहू शकता सेकंड नंबरचा इफेक्ट आपण पेस्ट करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घेतल्यानंतर आता शॉर्ट इमेजेस तुम्हाला दिसतील त्यांना कोणताच इफेक्ट हा पेस्ट करायचा नाही. त्यानंतर जेथून तुमचे इमेजेस स्टार्ट होतात लॉंग ड्युरेशन इमेज स्टार्ट होतात तेथून एंडपर्यंत तुम्हाला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला शेक इफेक्ट 3 तुम्हाला हा कॉपी करून घ्यावा लागेल. शेक इफेक्ट 3 कॉपी केल्यानंतर परत बॅक येऊन चालूच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन आता तुमचे शॉर्ट इमेजेस जेथून स्टार्ट होतात, शॉर्ट इमेजला तर कोणताच इफेक्ट अप्लाय करायचा आणि त्यानंतरचे जे लॉंग ड्युरेशन इमेजेस स्टार्ट होतात त्यांना अशा पद्धतीने हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो, मी फास्ट हे इफेक्ट सर्व इमेजेसना शेवटपर्यंत पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो, पाहू शकता आपण सर्व इफेक्ट हे पेस्ट करून घेतले आहेत. तर यानंतर तुम्हाला आता सुरुवातीला यावं लागेल. सुरुवातीला आल्यानंतर एक शॅडो PNG ॲड करावे लागेल. तर शॅडो PNG ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन विवॉलमध्ये जाऊन तुम्हाला शॅडो PNG ॲड करून घ्या. ही शॅडो PNG ॲड केल्यानंतर तुम्हाला वर 3 डॉटवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्या. थोडीशी साईज वाढून घ्यायची आणि परत बॅक येऊन आता ह्याची ड्युरेशन तुम्हाला एंडपर्यंत खेचून घ्यावी लागेल. तर मित्रांनो, हे तुम्हाला एंडपर्यंत खेचल्यानंतर आता तुम्हाला एक PNG ॲड करावे लागेल. तर त्या PNGचं नाव आहे आतुरता आगमनाची. तर मित्रांनो, हे PNG खूप मस्त आहे, मी क्रिएट केलं आहे. तर हे PNG सर्वप्रथम ॲड करून घ्या. तर इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन विवॉलमध्ये जाऊन तुमच्या फोल्डरमध्ये जाऊन तर आतुरता आगमनाची हे PNG ॲड करून घ्या आणि परत ह्याची थोडीशी साईज कमी करून अशा पद्धतीने तुम्हाला मिडल सेंटरला अशा पद्धतीने ॲड करून घ्या. हे ॲड केल्यानंतर आता ह्याची ड्युरेशन तुम्हाला शेवटपर्यंत खेचून घ्यावी लागेल. अशा पद्धतीने शेवटपर्यंत ह्याची ड्युरेशन तुम्ही खेचून घ्या. हे केल्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला तुमचे जेथून शॉर्ट इमेजेस खूप लहान शॉर्ट इमेजेस तुमचे स्टार्ट होतात व एंड होतात तेथे येऊन तुम्हाला एक रेक्टँगल ॲड करावा लागेल. तर रेक्टँगल ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करून शेपमध्येच राहून तुम्हाला एक रेक्टँगल ॲड करून घ्या. हा रेक्टँगल ॲड केल्यानंतर तर मित्रांनो, पासवर्ड आहे 0102. तर मित्रांनो, हा रेक्टँगल ॲड केल्यानंतर वर 3 डॉटवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्या आणि थोडीशी साईज वाढवून घ्यायची. साईज वाढवल्यानंतर परत बॅक येऊन कलर अँड फिलमध्ये जाऊन तुम्हाला इथं ब्लॅक कलर सिलेक्ट करावा लागेल. परत बॅक येऊन ब्लेंडिंग अँड ओपासिटीमध्ये जाऊन थोडीशी ओपासिटी कमी करून घ्या, थोडीशी घ्या 90पर्यंत. ओपासिटी कमी केल्यानंतर परत तुम्हाला बॅक येऊन इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला ओपासिटी अँड व्हिजिबिलिटीचा ऑप्शन भेटेल. त्यात जाऊन ब्लिंक नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर ॲड करून घ्या आणि ह्याची फ्रिक्वेन्सी 2 हर्ट्ज दिसेल तर त्याला 16 हर्ट्जवर ठेवा आणि ड्युरेशन ह्याची एंडपर्यंत खेचून घ्या. तर अशा पद्धतीने
हा तुम्हाला रेक्टेंगल ॲड करून घ्या. आता तुम्हाला सुरुवातीला यावं लागेल. सुरुवातीला आल्यानंतर आता तुम्हाला एक डेटची PNG ॲड करावी लागेल. तर डेटची PNG सुद्धा मी आपल्या मटेरियलमध्ये देईन. तर प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन वॉलमध्ये जाऊन तुम्हाला डेटची PNG ॲड करावी लागेल. तर 10 सप्टेंबरला आहे आपला बाप्पाचं आगमन. तर त्यासाठी आता तुम्हाला ह्याची साईज कमी करून घ्या. पूर्ण साईज कमी केल्यानंतर तुम्हाला डाव्या कोपऱ्यात किंवा उजव्या कोपऱ्यात अशा पद्धतीने ॲड करून घ्या. थोडीशी अजून साईज मी कमी करतो आणि अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर आता ह्याची ड्युरेशन तुम्हाला शेवटपर्यंत खेचून घ्या आणि तुम्हाला आता कडला अशा पद्धतीने प्रेस करून तुम्हाला रेक्टँगलला हे वरच घ्या. रेक्टँगलला अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता या आतुरता आगमनाची ह्याला एक इफेक्ट अप्लाय करावा लागेल. तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी परत बॅक येऊन तुमच्या शेक इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला 4 नंबरचा इफेक्ट दिसेल. तर टेक्स्ट PNG इफेक्ट. तर तो इफेक्ट कॉपी करून घ्या. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर परत बॅक येऊन चालूच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला या आतुरता आगमनाचीला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यावा लागेल. आणि हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला त्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला हा रेज नावाचा इफेक्टच्या समोर डोळ्याचे एक आयकन दिसेल, ते ऑफ केलेलं दिसेल, तर त्याला ऑन करून घ्या. तर अशा पद्धतीने व्हिडिओ आपला रेडीच झाला आहे. यानंतर तुम्हाला शेवटला या आयकनवर क्लिक करून व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्या. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कळलेले बेल आयकनसुद्धा प्रेस करा. मित्रांनो भेटूया पुढील एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.